आजादी का अमृत महोत्सव। आजादी का सफर आकाशवाणी समाचार के संग एक राष्ट्र का उदय। भारताचा स्वातंत्र्य लढा आधुनिक जगातल्या महान लढ्यांपैकी एक आहे। आकाशवाणी रोज आपल्यासाठी घेऊन येत आहे या लढ्याची एक झलक। सात ऑगस्ट 1906 ला कलकत्ता इथं साम्राज्यवादी ब्रिटिश प्रशासनाविरुद्ध पहिला भारतीय ध्वज फडकावण्यात आला होता। या ध्वजावर लाल, पिवळे आणि हिरवे असे तीन पट्टे होते, ज्याच्या मध्यभागी वंदे मातरम असं लिहिलं होतं। ध्वजावरील लाल पट्टीवर सूर्य आणि अर्धचंद्र होते आणि हिरव्या पट्टीत आठ अर्धफुललेली कमळे होती। याची रचना स्वातंत्र्यसैनिक सचिंद्र प्रसाद बोस आणि हेमचंद्र कानुनगो यांनी केली असल्याचं मानलं जातं। যদি তোর ডাকশুনি কেউ নাশে তবে একলা চলো রে, একলা চলো, একলা চলো, একলা চলো, একলা চলো রে। আজকের ভাগে আপনি থোর সাহিত্যিক গুরুদেব রবীন্দ্রনাথ টাগোর এঁচে স্মরণ করত আহোত। সাত অগস্ট 1941 লা তেঁচে নিধন ঝালো। যদি সবাই থাকে মুখ ফিরায়, সবাই করে ভয়, তবে পরাণ খুলে सर्व प्रकारे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व गुरुदेव रवींद्रनाथ हे कवी, ब्राह्मो समाज तत्वज्ञ, नाटककार, कादंबरीकार, चित्रकार आणि संगीतकार होते। बंगालच्या कलेला व्यापक प्रसिद्धी मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता। जनगण मन व्यतिरिक्त त्यांची रचना अमार शोनार बांगला हे बांगलादेशचं राष्ट्रगीत म्हणून स्वीकारण्यात आलं आणि श्रीलंकेचं राष्ट्रगीत देखील त्यांच्या रचनेपासून प्रेरित होतं। गुरुदेव यांनी त्यांच्या प्रेरणादायी गाण्यांद्वारे भारतीय राष्ट्रवाद्यांचं समर्थन केलं आणि साम्राज्यवादावर जाहीर टीका केली। 1905 बंगालच्या फाळणी दरम्यान रवींद्रनाथांनी स्वदेशी चळवळीला सक्रिय नेतृत्व दिलं, ज्यामुळे ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार टाकला आणि स्वदेशी उत्पादनांना प्रोत्साहन मिळालं। बांगलार माटी, बांगलार जल, बांगलार वायू, बांगलार फल, पूर्ण हो, पूर्ण हो, पूर्ण हो। बंगालच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी रवींद्रनाथांनी बांगलार माती, बांगलार जोल हे गाणं लिहिलं। 1915 त्यांना ब्रिटिश राजवटीकडून नाईटहूड हा किताब मिळाला होता, जो त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी परत केला। जेव्हा ब्रिटिश भारतीयांना माणूस मानत नाहीत, तेव्हा माझ्यासाठी नाईटहूडला काहीही अर्थ नाही, असं ते म्हणाले होते। इंग्रजांनी भारतावर लादलेल्या शिक्षण पद्धतीवरही रवींद्रनाथांनी टीका केली। शिक्षणातील सुधारणा हा समाज आणि राष्ट्र उभारणीच्या त्यांच्या ध्येयाचा पाया बनला आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी गुरुदेव रवींद्रनाथ यांनी 1921 शांती निकेतन इथं विश्वभारती विद्यापीठाची स्थापना केली। आमादेर शांती निकेतन, शे जे सब होते आपण, आमादेर सब होते आपण, आमादेर शांती निकेतन। गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचं 7 ऑगस्ट 1941 कलकत्ता इथं निधन झालं। रवींद्रनाथांनी बंगाली साहित्याला नवी ओळख दिली। गुरुदेव यांना समर्पित 5 संग्रहालय आहेत, यापैकी 3 भारतात तर 2 बांगलादेशात आहेत। त्यांच्या प्रसिद्ध रचना या संग्रहालयात आहेत आणि लाखो लोक दरवर्षी त्यांना भेट देतात। अशा या महान भारतीयाला आकाशवाणीचा सलाम। राष्ट्रवादी कलाकार अवनींद्रनाथ ठाकूर यांचं देखील आज आपण स्मरण करत आहोत। त्यांचा जन्म 7 ऑगस्ट 1871 ला पश्चिम बंगालमध्ये झाला होता। रवींद्रनाथ टागोर यांचे पुतणे अवनींद्रनाथ हे भारतीय कलेतील स्वदेशी मूल्यांचे पहिले प्रमुख समर्थक होते। भारतीय कलाकारांवरील इंग्रजी प्रभावाचा प्रतिकार करण्यासाठी अवनींद्रनाथ यांनी इंडियन सोसायटी ऑफ ओरिएंटल आर्ट आणि बंगाल स्कूल ऑफ आर्टची स्थापना केली। त्यांनी भारतीय पारंपरिक कलेवर विशेष भर दिला। त्यांचा असा विश्वास होता की भारतीय कला आणि त्यातील कला प्रकारांनी अध्यात्माला महत्व दिलं आहे।
मुघल चित्रे आणि राजपुताना चित्रांचं आधुनिकीकरण करण्याच्या त्यांच्या कल्पनेनं कालांतरानं आधुनिक भारतीय चित्रकलेला जन्म दिला. त्यांच्या उल्लेखनीय चित्रांमध्ये गणेश जननी, भारतमाता आणि द व्हिक्टरी ऑफ बुद्ध यांचा समावेश आहे. थोर राष्ट्रवादी अवनींद्रनाथ यांचं 5 डिसेंबर 1951 निधन झालं. त्यांना विनम्र अभिवादन. गाथा स्वातंत्र्य सेनानींची या कार्यक्रमात आज इतकंच. स्वातंत्र्यासाठी लढा दिलेल्या अशाच आणखी काही सेनानींविषयी जाणून घेऊया पुढच्या भागात.